नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला या व्हिडिओमध्ये आपला 7वा जो चॅप्टर आहे ज्याचं नाव आहे सर्कल तो चालू करायचा आहे। आणि हा जो चॅप्टर आहे तो आपला 7वा सर्कल असलेच नाव आहे। ह्या व्हिडिओमध्ये सर्कलच्या बाबतीत आपल्याला कोणते कोणते बघायचं आहे तर पहिलं बघायचं आहे सेंटर कशाला म्हणायचं सर्कलचा, 2 नंबरला काय बघायचं आहे कॉर्ड काय म्हणायची सर्कलची, कॉर्ड कशी असते, 3 नंबरला बघायचं आहे आपल्याला सर्कलची रेडियस, आणि 4 नंबरला आपल्याला बघायचं आहे डायमीटर, 4 नंबरला बघायचं आहे डायमीटर। तर बघा, हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर म्हणजे शिकवायच्या अगोदर तुम्हाला सांगतो काय करा, तुम्ही ज्यावेळेस हा व्हिडिओ बघताय, हा व्हिडिओ बघितल्यावर ह्या व्हिडिओच्या खाली इनबॉक्स मध्ये कमेंट बॉक्स मध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं पूर्ण नाव काय करायचं आहे टाकायचं आहे। काय हे करावं लागते तर काही विद्यार्थी काय करतायत व्हिडिओ न बघता फक्त लक्षात येते, फक्त गणित बघते आणि तीच गणित कोणत्याही पद्धतीनं आणि कशीही सोडवतायत। मग तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि कमेंट बॉक्स मध्ये स्वतःचं पूर्ण नाव करायचं आहे टाकायचं आहे, जेणेकरून मला काय लक्षात येईल पण ज्यावेळेस तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघताय त्यावेळेस माझ्या लक्षात येईल की ह्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ बघितलेला आहे आणि व्हिडिओ बघूनच गणित सोडवलेले किंवा आकृत्या काढलेल्या आहे। त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे कमेंट बॉक्समध्ये तुमचं स्वतःचं नाव टाकायला विसरायचं नाही। तर मग सुरू करूया आपला व्हिडिओ। सर्कलमध्ये काय बघायचं आपल्याला, सर्कलचं सेंटर कशाला म्हणायचं, कॉर्ड कशाला म्हणायचे, रेडियस काय आहे आणि डायमीटर काय आहे। सगळ्यात पहिल्यांदा तुमच्याकडे कंपास बॉक्स, तुमच्या कंपास बॉक्समध्ये एक पाय असलेलं म्हणजे एक लोखंडी टोक असलेलं आणि एका बाजूला हे असं दिसेल की ज्याच्यामध्ये तुम्हाला काय पेन्सिल घालायची, मग ह्याला काय म्हणायचं प्रोटेक्टर, आणि ह्याच्या सहाय्याने काय करतो आपण सर्कल काढतो। मग आता सर्कल काढताना बघा लोखंडी टोक आहे ते एका जागी फिक्स ठेवायचं। आता ह्या जागी मला काय करायचं लोखंडी टोक ठेवायचं, मग ज्यावेळेस तुम्ही सर्कल काढाल त्यावेळेस काय करायचं लोखंडी टोक बरोबर तिथंच धरायचं आणि ते वहीमध्ये थोडंसं दाबायचं, जेणेकरून काय झालं पाहिजे ते आतमध्ये वहीमध्ये थोडंसं बसलं, फिट बसलं अशा पद्धतीनं करायचं आहे। आणि असं काय करून घ्यायचं आहे सर्कल काढायचं आहे, इथून पूर्ण त्याला हलवून द्यायचं नाही, असा पूर्ण तुमचा काढायला पाहिजे, सर्कल आला पाहिजे। मग आता ह्या सर्कलमध्ये सेंटर आपण सगळ्यात पहिल्यांदा काय बघणार आहोत सेंटर। तर हा जो पॉइंट आहे ह्या पॉइंटला आपण ओ नाव देऊया, काय नाव देऊया ओ। मग ओ नाव दिल्याच्या नंतर सर्कलचा सेंटर बरोबर मधला जो पॉइंट आहे ह्या सर्कलच्या सेंटरला काय म्हणायचं ओ असं नाव दिलं आपण, तो आहे तो सेंटर आहे। म्हणजे सेंटरला कोण आला आपला सर्कलच्या सोबत कोण आहे पॉइंट ओ, हा काय त्याचा सेंटर आहे। आता कॉर्ड म्हणजे नेमकी काय असते तर सर्कलच्या कोणत्याही 2 टोकांना जोडणारी काय असते कॉर्ड असते। म्हणजे एका बाजूला आता समजा इथून हे झालं, मग इथं जर पॉइंट मी ए घेतला आणि ह्या ठिकाणी पॉइंट बी घेतला तर ही कॉर्ड ए बी झाली, ही काय झाली कॉर्ड ए बी ही काय कॉर्ड आहे, कोणतीही 2 कॉर्ड म्हणजे ए बी ही काय कॉर्ड। तसंच आता समजा मी असे करून घेतले, ह्या ठिकाणी ही एक आहे, ह्या ठिकाणी सी घेतला आणि इकडं डी घेतला, ही नावं ही कॅपिटल असली पाहिजे पहिल्या रेटिंगमध्ये असली पाहिजे। सी डी ही सुद्धा काय आहे कॉर्ड असते, म्हणून कॉर्डच्या समोर काय आहे सी डी। आता काय बघायला आपल्याला रेडियस बघून घ्यायची। मग रेडियस ही कशी असते सर्कलच्या सेंटरला आणि सर्कलवर असणाऱ्या पॉइंटला जोडणारी जी रेषा असते तिला काय म्हणतो आपण रेडियस म्हणतो। मग बघा ही झाली रेडियस, किंवा मी ओ आणि बी ला जर जोडून घेतलं तर ही सुद्धा काय झाली त्याची रेडियस झाली। त्याच पद्धतीनं जर मी ओ आणि डी ला जर जोडलं तर ही सुद्धा काय झाली त्याची रेडियस। म्हणजे सर्कलच्या सेंटर पासून सर्कलवर असणाऱ्या पॉइंटला जी जोडलेली असते त्याला काय म्हणायचं रेडियस। मग रेडियस कोणत्या कोणत्या झाल्या तर ओ ए ही रेडियस आहे, ओ बी ही सुद्धा रेडियसच आहे आणि ओ डी ही सुद्धा काय रेडियस आहे। अशा आहेत त्या रेडियस। रेडियस आहे काय बघायचं डायमीटर।
डायमीटर म्हणजे एक कॉर्डच आहे पण ती सर्कलच्या सेंटर मधून पास होते. सर्कलच्या सेंटर मधून, ही बघा सर्कलच्या सेंटर मधून जाणारी गेली सर्कलच्या सेंटर मधून. तसंच अजून एक बघा, ही गेली सर्कलच्या सेंटर मधून. मग हिला आपण नाव देऊ पी क्यू आर एस. सर्कलच्या सेंटर मधून, सर्कलच्या सेंटर मधून जर बाजूने जात असेल तर ती डायमीटर नाही होणार, ती काय होणार कॉर्ड होणार. मग डायमीटर कोण आहे तर डायमीटर मध्ये पहिले आहे पी क्यू आणि दुसरा डायमीटर कोणता आहे आर एस. दुसरा डायमीटर कोणता आहे आर एस. मग बघा आपण सेंटर बघितला, कॉर्ड बघितले, रेडियस बघितली आणि डायमीटर सुद्धा बघितले. असंच एक आपल्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. सेम त्या पद्धतीने काय करू, एक आपण सर्कल काढूया आणि त्याच्यामध्ये पण विचारलं आहे मला की कोणत्या रेडियस आहेत आणि कोणत्या कॉर्ड तसंच कोणती डायमीटर. तर मग बघा सर्कल बनवलं आहे. सर्कल, सर्कलचं सेंटर आहे या ठिकाणी. सर्कलचं सेंटर पासून बघा आपल्याला एम टी इथून या ठिकाणी एम, इकडे आहे टी, परत एस ओ, एस ओ पी आणि एम एन, एम एन अशी पुस्तकात आकृती दिली आहे तुम्हाला. अशीच आहे. ह्यामध्ये विचारले काय तुम्हाला तर सुरुवातीला 1 नंबरला विचारलेलं आहे रेडियस, 2 नंबरला विचारलेला आहे कॉर्ड आणि 3 नंबरला विचारलेला आहे डायमीटर. रेडियस, आता रेडियस म्हणजे काय सुरुवातीला बघू आपण. रेडियस पुस्तकात त्यांनी डायमीटर आणि कॉर्ड विचारलं. ठीक आहे, तर सुरुवात आपण डायमीटर आणि कॉर्ड. डायमीटर आणि कॉर्ड. पहिल्यांदा बघायचं आपल्याला रेडियस. रेडियस म्हणजे सर्कलच्या सेंटर पासून सर्कलवर, इथून सर्कलच्या सेंटरवर आहे, सर्कलच्या सेंटर पासून इथपर्यंत आहे, सेंटर पासून इथपर्यंत आणि सेंटर पासून इथपर्यंत. म्हणजे रेडियस मध्ये कोणत्या झाल्या, रेडियस ओ एम पहिले आहे, नंतर ओ एस, परत ओ पी आणि लास्टला आहे ओ टी. ह्या झाल्या त्याचे काय रेडियस. नंतर डायमीटर. डायमीटर म्हणजे सर्कलच्या सेंटर मधून, सर्कलच्या सेंटर मधून जाणार. सर्कलच्या सेंटर मधून जाणारी कोण आहे पहिले एम टी आणि दुसरी कोण आहे पी एस. एम टी आणि पी एस. कॉर्ड, कॉर्ड या ठिकाणी एम एन. सर्कलच्या कोणत्याही 2 टोकांना जोडणे कॉर्ड एम एन. बघा अशा पद्धतीने आपण काय बनवणार रेडियस, डायमीटर आणि कॉर्ड. पुढच्या व्हिडिओमध्ये काय बघू आपण सर्कल, दिलेल्या सेंटीमीटरचा सर्कल कसा काढायचा हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. ओके.